वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी. लास्ट लेक्चरमध्ये आपण लॅग्रेंजियस इंटरपोलेशन याचा फर्स्ट न्यूमेरिकल सॉल्व केला होता. मग तेच न्यूमेरिकल कंटिन्यू करू. एकदम सिंपल न्यूमेरिकल आहेत. सिम्पली तुम्हाला इथे लॅग्रेंजियस इंटरपोलेशनचा फॉर्म्युला यूज करायचा आहे, न्यूमेरिकलला सॉल्व करायचं आहे. मग असेच तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र ई अकॅडमी, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे. आता नेक्स्ट न्यूमेरिकल सॉल्व करू. सेकंडवाला न्यूमेरिकल, फाइंड फंक्शन ऑफ एट यूजिंग लॅग्रेंजियस इंटरपोलेशन फॉर्म्युला फ्रॉम द फॉलोइंग डेटा. बघा, अगर तुम्ही पहिलं लेक्चर बघितलं नसेल तर सर्वात पहिले ते लेक्चर बघून घ्या, कारण तिथे मी सांगितलेलं आहे हा फॉर्म्युला कशाप्रकारे लिहायचा आहे, लॅग्रेंजियस इंटरपोलेशनचा फॉर्म्युला कशाप्रकारे लिहायचा आहे. हा फॉर्म्युला तुम्ही रट्टा मारायला गेले तर विसरून जाल. बेटर वे जी ट्रिक सांगितलेली आहे ती ट्रिक तुम्ही तिथे फॉलो करा. आणि पहिले लेक्चर बघितलं नसेल तर सर्वात पहिले पहिलं लेक्चर बघून घ्या, मगच तुम्ही या लेक्चरवरती प्रॅक्टिस करा, या न्यूमेरिकलची प्रॅक्टिस करा. बघा, आता सेकंड न्यूमेरिकल सॉल्व करू. सेम आपल्याला काय दिलं आहे, एक्सची व्हॅल्यू दिलं आहे. पहिली व्हॅल्यू काय घ्यायची, x0, x1, x2, x3. बघा, गिवन डेटा लिहून घेतो. बघा, टू फाइंड काय सांगितलं आहे, फंक्शन ऑफ 8. म्हणजे आपली एक्सची व्हॅल्यू किती आहे, 8. x0ची व्हॅल्यू किती आहे, 5. x1 10, x2 15, x3 20. then y0ची व्हॅल्यू किती आहे, 45. y1 65, y3 95 आणि y2 95 आणि y3 140. y0 45, y1 65, y2 95 आणि y3 140. बघा, बाय युजिंग लॅग्रेंजियस इंटरपोलेशन फॉर्म्युला. हा फॉर्म्युला तुम्हाला राईट डाऊन करायचा आहे, कारण हा फॉर्म्युला लिहायला जास्त वेळ लागतो. त्यासाठी रट्टा मारू नका, समजून घ्या कशा प्रकारे करायचं आहे, कारण अशा प्रकारचे न्यूमेरिकल एक्झाममध्ये 4 to 6 मार्क्ससाठी विचारू शकतात. बघा, आता इथे y इज इक्वल टू फंक्शन ऑफ, बघा y इज इक्वल टू फंक्शन ऑफ x, म्हणजे इथे किती फाइंड करायचं आपल्याला, 8ची व्हॅल्यू. मग आता सिम्पली व्हॅल्यू पुटअप करत जातो. x मायनस x1. बघा, एक्सची व्हॅल्यू किती आहे आपली, बघा एक्सची व्हॅल्यू किती, 8. 8 मायनस x मायनस x1. x1ची व्हॅल्यू किती आहे, 8 मायनस 10, 8 मायनस 15, 8 मायनस 20 डिवाइड बाय, बघा x मायनस x1, x मायनस x2, x मायनस x3. इथे डिवाइडला काय, x0 म्हणजे काय, 5 आहे. इथे काय येईल, 5 मायनस 10, 5 मायनस 15, 5 मायनस 20 इंटू y0ची व्हॅल्यू किती आहे, 45 प्लस. बघा, देन नेक्स्ट x मायनस x0, x मायनस x2, x मायनस x3. बघा, एक्सची व्हॅल्यू किती आहे, 8. x मायनस x0, 8 मायनस 5, देन x मायनस x2, 8 मायनस 15, देन x मायनस x3, 8 मायनस 20 डिवाइड बाय. बघा, डिवाइडला काय येईल इथे, x1 मायनस x0. x1ची व्हॅल्यू किती आहे, 10. बघा, 10 मायनस 5, 10 मायनस 15, 10 मायनस 20 इंटू y1ची व्हॅल्यू किती आहे, 65. बघा, y1ची व्हॅल्यू 65 इथे लिहून घ्या. देन नेक्स्ट x मायनस x0, x मायनस x1, x मायनस x3. बघा, एक्सची व्हॅल्यू किती आहे, 8. x मायनस x0ची व्हॅल्यू किती आहे, 5. 8 मायनस 5, नंतर x मायनस x1, 8 मायनस 10, नंतर x मायनस x3, 8 मायनस 20 डिवाइड बाय. बघा, नेक्स्ट काय, x मायनस x0, x मायनस x1, x मायनस x3. देन x2 मायनस x0. x2ची व्हॅल्यू किती आहे, 15. बघा, 15 मायनस 5, 15 मायनस 10, 15 मायनस 20 इंटू y2ची व्हॅल्यू किती आहे, 95 प्लस. बघा, लास्टवालं x मायनस x0, x मायनस x1, x मायनस x2. एक्सची व्हॅल्यू किती आहे, 8. x मायनस x0 किती आहे, 5. x मायनस x1, 8 मायनस 10, देन x मायनस x2, 8 मायनस 15 डिवाइड बाय. डिवाइडला काय येईल, x3 मायनस x0, x3 मायनस x1,
x3 मायनस x2. तर x3ची व्हॅल्यू किती आहे 20. 20 मायनस 5, 20 मायनस 10, 20 मायनस 15 इंटू y3. y3ची व्हॅल्यू किती आहे 140. बघा इथे फंक्शन ऑफ 8चं आपलं आन्सर येतं आहे. तर फॉर्म्युला लिहिता आला पाहिजे. फॉर्म्युला तुम्ही लिहिला तर तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. बघा कॅल्क्युलेशन करतो इथे मी. 8 मायनस 10, देन 8 मायनस 15, देन 8 मायनस 20. डिवाइडला डबल ब्रॅकेट यूज करा कॅल्सीमध्ये. 5 मायनस 10, देन 5 मायनस 15, देन 5 मायनस 20. आन्सर येते 0.224 इंटू 45ने मल्टिप्लाय करा. इंटू 45 10.08. 10.08 प्लस आता सेकंडवाला 8 मायनस 5, 8 मायनस 15, 8 मायनस 20. डिवाइड बाय डबल ब्रॅकेट यूज करा. 10 मायनस 5, 10 मायनस 15, 10 मायनस 20 डबल ब्रॅकेट 1.008 इंटू 65. इंटू 65 किती येते 65.52. 65.52. देन ना थर्डवालं 8 मायनस 5, 8 मायनस 10, 8 minus 5, 8 minus 10, 8 minus 20. Divide by double bracket 15 minus 5, 15 minus 10, and 15 minus 20. बघा इथे आन्सर येते मायनस 0.288 इंटू 95 करा. इंटू 95 प्लस मायनस का होईल मायनस होईल. इथे काय येईल मायनस 27.36 प्लस. आता लास्टवाला करू 8 मायनस 5, 8 मायनस 10, देन 8 मायनस 15. डिवाइड बाय 20 मायनस 5, 20 मायनस 10, 20 मायनस 15. जे आन्सर आलं आहे जे आन्सर आलं आहे 0.056. म्हणजे आन्सर आलं आहे 0.056 इंटू 140 7.84. तिघांचं ॲडिशन करतो. फंक्शन ऑफ 8 इज इक्वल टू 10.08. 10.08 प्लस 65.52 मायनस 27.36 प्लस 7.84. आन्सर येते 56.08. बघा 56.08 याचा तुमचा फायनल आन्सर. एकदम सिम्पल न्यूमरिकल आहेत. बघा सिम्पली इथे व्हॅल्यू पुटअप केल्या आणि न्यूमरिकलला सॉल्व केलं. बघा व्हॅल्यू पुटअप करताना मे बी ते रॉंग होऊ शकतं आहे. मग मी सुद्धा आन्सर क्रॉस चेक केलेलं नाही आहे. का रॉंग असेल तर मला इथे सांगा तर व्हॅल्यू काय रॉंग पुटअप केली असेल तर. कारण व्हॅल्यू पुटअप करताना मे बी इथे रॉंग होऊ शकतं आहे. त्यामुळे तुम्हाला फॉर्म्युला केअरफुली राईट डाऊन करायचं आहे, व्हॅल्यू केअरफुली पुटअप करायचे आहे, देन कॅल्क्युलेटरचा यूज करून इथे आन्सर फाइंड आउट करायचं आहे. बघा यामध्ये काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी शिकवायला समजलं असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.